महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। ऐतिहासिक सावंतवाडी शहरात गणेशोत्सवात लाल गणपतींची परंपरा पाहायला मिळते। सावंत भोसले घराण्यासह राजघराण्याशी संबंधित घराण्यांमध्ये शेंदुरी लाल रंगाचा गणपती पूजला जातो। ऐतिहासिक राजवाड्यात 1.5 दिवसांच्या गणरायाची प्रतिष्ठापना केली जाते। विशेष म्हणजे हा गणपती त्याच ठिकाणी तयार केला जातो। तर खेम सावंत तिसरे यांच्या माठ्यात देखील लाल रंगाचा गणपती पूजला जातो। 1.5 दिवसाच्या विसर्जनावेळी दोन्ही गणपतींचं मोती तलाव इथं एकत्रित विसर्जन केलं जातं। याचप्रमाणे जुना बाजार माठेवाडा परिसरात चिटणीस कुटुंबियांकडे 1.5 दिवसांचा लाल गणपती पूजला जातो। तर वैश्यवाडा येथील म्हापसेकर कुटुंबात आणि सबनीसवाडा येथील श्री इसवटी महापुरुष मंदिरासमोर पारकर कुटुंबियांकडे लाल गणपतीची प्राण प्रतिष्ठापना केली जाते। विठ्ठल मंदिरकडील पाडगावकर यांसह अजूनही काही घराण्यात ही परंपरा जोपासली जाते, परंतु काही कुटुंब ही अन्य ठिकाणी स्थलांतरित झाल्यानं त्या ठिकाणी गणेशोत्सव साजरा केला जातो। सावंतवाडी शहराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे। 350-400 वर्षाची परंपरा ही सावंतवाडी शहराला लाभलेली आहे आणि प्रत्येक इथल्या गोष्टीला एक वेगळा इतिहास आहे, वेगळी परंपरा आहे। तशीच काहीशी गणेशोत्सवात सुद्धा पाहायला मिळते। सावंतवाडीचा ऐतिहासिक राजघराणा सावंत भोसले घराण्यात गणपती पूजला जातो, तो लाल रंगाचा असतो आणि त्याचबरोबर इतरही शहरातली जी काही घराणी आहेत जी राजघराण्याशी संबंधित होती, अशा काही घराण्यांमध्ये सुद्धा लाल रंगाचा गणपती पूजताना आपल्याला पाहायला मिळतो। 1.5 दिवसाचा हा गणपती असतो, ही परंपरा असते। नेमका हा इतिहास काय, हा गणपती नेमका शेंदुरी कलरचाच किंवा शेंदुरी लाल रंगाचा का असतो, हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मोरेश्वर पोतनीस काका आहेत। काय सांगाल, एक वेगळा इतिहास आम्ही पाहतो। राजवाड्यातला गणपती असेल हा लाल रंगाचा म्हणजे शेंदुरी लाल रंगाचा असतो, याच्या मागचं नेमकं कारण काय? ज्यावेळी संसार म्हणून शंकर पार्वती आपला उदरनिर्वाह करण्यासाठी चालवत असत, अशा एका प्रसंगी शंभू महादेव भोलेनाथ हे आपल्या धर्मपत्नी पार्वती देवीला सांगून अरण्यात म्हणा किंवा शिकारीला गेले असताना आपल्या दोघाशिवाय घरात कोणी नाही याची जाणीव शंभू महादेव शंकराला होती। कालांतराने पार्वतीच्या मनात असं आलं की मी आंघोळ करण्यापूर्वी ह्या ठिकाणी कोणालाही मी नग्न अवस्थेत आंघोळ करताना कोणीही मला पाहू नये, अशा तऱ्हेची तिच्या मनात वृत्ती निर्माण झाल्यामुळे रक्षक म्हणून आपल्या मंत्रशक्तीने अंगाचा मळ करून एक बालक तयार केलं। बालक तयार केल्यानंतर तिने आपल्या आदिशक्ती आदिमाया शिवशक्तीच्या कृपेने आणि शंभू महादेवाच्या वरदानाने त्या मुलाला जन्म दिला आणि ते मनुष्य रूपात वावरू लागले। हे बघल्यानंतर आणि तो जिवंत झाल्यानंतर दुडू धावू लागला, बोलू लागला आणि माते तुझ्या आज्ञेचे मी प्रणाम करीन, मान करीन आणि तुझी मी आज्ञा पाळीन, अशा तऱ्हेने तिने कवटाळून घेतलं आणि तू इथे राहा, याच ठिकाणी या दरवाजावर समोर उभा राहा, कोणी जरी आला, शत्रू म्हणा ऋषी मुनी देव गण आले तरी कोणालाही देऊ नको, तुला त्यांच्याशी प्रतिकार करण्याची शक्ती मी तुला देत आहे। माझा स्वतःचे माझे शंभू महादेव आले तरी त्याचा विचार करू नको, तू निर्भीडपणे तयारीला लाग आणि पहारा कर। अशा परिस्थितीची आंघोळ करत असताना अचानक शंभू महादेव शिवशंकर शिकारीहून म्हणा किंवा अरण्यातून आले, त्यावेळी त्या बालकाने रक्षक हे त्याला माहिती नव्हतं, मग हा तिसरा कोण, तर मी मातेची आज्ञा पालन करण्यासाठी उभा आहे, मग तुझी मला मूलबाळ नाही तर मी पार्वतीला मूलबाळ नाही तर मी कसं मानू, असा त्यांच्यात संघर्ष निर्माण झाला आणि मला वाट दे, जाऊ दे घरात,
अशा परिस्थितीत तो शंभू महादेवाला अटकाव करू लागला. त्याने शंभू महादेवाने म्हणजे शिवशंकराने आपल्या तपश्चर्येने पाहिलं की ही साधीसिधी व्यक्ती नसून शक्ती नसून ही आदिमाया शिवशक्ती पार्वती मातेने दिलेल्या संजीवनी दिली असल्यामुळे मला याचा पाडाव करावाच लागेल. नाहीतर पाडाव न केल्यामुळे मी इथेच राहील आणि त्याचं प्राबल्य वाढेल. म्हणून शिवशंकराने त्रिशूळाने त्याला ठार केलं. अशा परिस्थितीत पार्वती एकीकडे आत स्नानघरात आंघोळ करत असताना हाककार उडाला आणि किंकाळी ऐकून तशाच परिस्थितीत पार्वती माता धावत झाली. तर मी जन्म दिलेला बालक मंत्रशक्तीने रक्ताच्या थारोड्यात पडलेला दिसला आणि हाहाकार करून तिने ती हट्टाला पेटली, माझा बालक मला परत पाहिजे. अशा परिस्थितीत अगं तुला मुलबाळ काही नाही असं असताना तू असं कसं काय घडलं आहे ते नंतर सांगेन, पण माझा मेलेला तुम्ही त्रिशूळाने ठार केलेला बाळ माझं जिवंत करून दिलं पाहिजे म्हणेपर्यंत ही बातमी देवलोकात स्वर्गलोकात पाताळात सगळीकडे पसरली आणि हळूहळू लोक जमा झाले. अशा परिस्थितीत पार्वती देवी माघार घेईना, कारण त्याने मला माता म्हटलेलं आहे आणि तुझे आज्ञेचं पालन करीन असा मला शब्द दिलेला आहे. मग एकीकडे शिवशंकराला प्रश्न पडला, पत्नीचा शब्द राखावा, मुलाचा जन्म द्यावा की माझं सत्व तत्व आणि जनतेला महत्त्व दाखवावं. अशा परिस्थितीत शिवशंकर संभ्रमात पडले आणि आणि काहीही करा तर माझा बालक जिवंत झाले. मेलेले धड परत कसं शरीराला लावावं हा प्रश्न ऋषीमुनींच्या मनात आला आणि आपल्या शिवगणांच्या वतीने शंकराने ध्यानधारणा प्राणायाम करून आपल्या गणांना आज्ञा दिली की ज्या ठिकाणी दक्षिण दिशेला जा, जे प्रथम जनावर दिसेल ते कोणतेही असो त्याचा वध करून त्याचे धड इथे आणा. आणि त्याला पण ते मारलं गेलं. तो पण हत्ती सुदैवाने ऐरावत इंद्राचं हे होतं, इंद्राचं ऐरावत होतं, तो शापित होता. त्या शंकराच्या गणाने मारल्यामुळे तोही मुक्त झाला शंकराच्या आशीर्वादाने. तोपर्यंत पार्वती मातेने केलेलं बालक हे रक्ताच्या थारोड्याचं ओरड मारतच होतं, इकडे हातपाय म्हणजे तळमळ होता. अशा परिस्थितीत त्याचा पण एके प्रकारे मारलेलं गणाने मारलेलं धड रक्तासकट वाहत आणलं आणि ते त्याच्या शरीरावर धडावर म्हणजे रूप दिलं त्याला. तरी पण ते दोन्ही एक मानव प्राणी आणि एक जनावर यांचं रक्ताचं मिश्रण होईना आणि ते धड चक धरीना, म्हणजे एक रूप होईना. अशा परिस्थितीत परत पार्वती शंकराने मंत्र म्हणून दुसरा मंत्र म्हणून ओंकाराच्या रूपात मंत्र म्हणून त्याला रक्त एकजीव होण्यासाठी मंत्र म्हटला आणि तोपर्यंत त्याच्या अंगावरून दोघांचंही रक्त मानव आणि जनावर आणि मानव यांचं रक्त तांबडं असल्यामुळे अंगातून संपूर्ण रंग तांबडा झाला आणि हत्ती हा गजानन म्हणतात त्याला, म्हणजे हत्तीचं रूप त्याला प्राप्त झालं आणि त्यापासून त्याला गजानन म्हणतात. आणि पूर्वीपासून सुरुवातीच्या काळात बहुतेक हिंदू लोक जवळजवळ 100% लोक माखलेला तांबड्या रंगाचा गणपती पूजेला लावण्यात आला. अशा परिस्थितीत मग तो गणांचा गणपती अशा आणि सगळ्या तऱ्हेने जो त्याला सर्व देव ऋषींनी आदिशक्तीच्या मातेने शिवशंकराच्या कृपेने पहिला पूजेचा मान देण्याचा मान प्राप्त झाला.
कालांतराने हळूहळू बदल झाला आणि मग त्याच्या वेशभूषेत म्हणा किंवा रंगभूषेत म्हणा फरक जाणवला. पण तरी पण पूर्वीची तांबडा रंग का हे कोणाला तसं बहुतेक लोकांना माहीत नसल्यामुळे ही माझ्या समजुतीप्रमाणे आणि मला मिळालेल्या माहितीवरून वेडीवाकडी माहिती मी सादर करीत आहे. 1.5 दिवसाचा म्हणजे लोकांना उपयुक्त सेवा चाकरी करण्यास मिळावी, बंधनं पडू नयेत अशा परिस्थितीत सुखसोयी समाधान मिळावं आणि ब्राह्मणाकडून ते त्याला त्या मातीच्या मूर्तीत संजीवन म्हणजे जीव प्राप्त करून देण्याचा मंत्र असल्यामुळे त्या मंत्राचा गैरउच्चार होऊ नये म्हणतो. मंत्राचं ज्ञान पुरोहितांना म्हणजे भटजी लोकांना असल्यामुळे त्यांच्याकडून पूजा केली जाते. संजीवनी मंत्र छातीला दुर्वा लावून निर्माण करतात आणि त्याला त्याच्यावर आपण आणलेली मूर्ती पहिली पूजेला लावण्यापूर्वी मूर्ती बघा आणि दुर्वा लावल्यानंतर पूजा झाल्यानंतर त्याच्यावर तेज येतं म्हणजे त्याच्यात चैतन्य शक्ती निर्माण होते आणि गणपती तेजस्वी दिसतो. मुळात 1.5 दिवस लाल रंगाचा हा गणपती असतो आणि सायंकाळी विसर्जन केलं जातं आणि त्यानंतर इतर गणपती ऐतिहासिक तलावामध्ये विसर्जन करताना आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याबद्दल काय सांगाल? कारण 1.5 दिवसच बहुतांश घरांमध्ये हा गणपती लाल रंगाचा जो विशेष करून गणपती असतो तो पाहायला मिळतो. ते मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन्ही रक्ताचा शिवशंकराने स्वतः आपल्या पार्वतीने निर्माण केलेल्या बाळाला मारल्यामुळे तो पण असं त्याला संजीवनी शक्तीमुळे त्याचं तो मानव प्राणी निर्माण झाल्यामुळे त्याचं रक्त पडलं आणि तसं हत्तीचं आपल्या गणाने पार्वतीच्या हट्टासाठी म्हणा आणि शिवशंकराच्या आज्ञेमुळे दक्षिण दिशेला जाऊन जेव कोण मिळेल प्राणी त्याचं शिर घेऊन या. त्यात तो इंद्राचा ऐरावत हा शापित होता, तो मुक्त झाला ह्यांच्या या कृतीमध्ये किंवा त्याच्या पूर्वसंचयीच्यामुळे आणि त्याचं ते धड गणपतीला बसवलं आणि त्यामुळे तो गजानन म्हणून प्राप्त झाला. राजघराण्याशी संबंधित काही घरं किंवा काही घराणी ही सावंतवाडी शहरात पाहायला मिळतात. मग चिटणीस असतील, म्हापसेकर असतील, पारकर असतील, अशा काही घरांमध्ये आजही हा लाल गणपती आपल्याला पाहायला मिळतो. काही घराण्यांमध्ये हा गणपती असायचा पण आता ती घराणी इथे नसल्यामुळे त्या ठिकाणी ते गणपती पूजले जातात. पण आजही मी ज्या कुटुंबियांचा उल्लेख केला त्यांच्या घरामध्ये 1.5 दिवसाचा किंवा आता 5 दिवस वगैरे ते गणपती ठेवतात. तर हा गणपती तिथेही पाहायला मिळतो. तर ही नेमकी परंपरा काय? ही नेमकी परंपरा म्हणजे कशी, आपला जर राजगुरू आपला संस्थांचा राजा त्याला मानवंदना करून म्हणा किंवा त्यांचा आपण त्यांच्याशी कुठेतरी आपण नोकरी चाकरी म्हणून म्हणा त्यांची कृती अवलंबून करून त्या दृष्टीने ते हे गणपतीचं पूजन साजरं वगैरे करतात. नक्कीच. एक शेवटचा प्रश्न म्हणजे ऐतिहासिक सावंतवाडी शहराचं जे ऐतिहासिक माठ आहे, जे माठेवाड्यात आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक गणपती पूजला जातो. तिसरेखेम सावंत ज्यांना दैविक शक्ती प्राप्त होती असं म्हटलं जातं, त्यांच्या माठ्यामध्ये हा लाल रंगाचा एक गणपती असतो आणि दोन्ही गणपतीचं विसर्जन राजघराण्याच्या हस्ते हे 1.5 दिवशी होतं. तर त्या माठ्यामध्ये गणपती पूजण्याचं नेमकं कारण काय? नेमकं कारण म्हणजे सांगतो, माठं आपण म्हणतो किंवा माठेवाडा म्हणतो, हे खरी स्मशानभूमी. त्या ठिकाणी रक्षण करणारा किंवा त्याची देखभाल करणारा, तसं उपकरणमध्ये देखरेख करणारा मनुष्य असतो, तसा त्या ठिकाणी त्या काळामध्ये त्या जागेची म्हणा किंवा त्यांची जी गेलेल्या लोकांची साठवणूक करा म्हणा किंवा साठवण म्हणण्यासाठी एका माठेकर ही पदवी आहे त्यांना. ते सगळं संरक्षण करतात, राखण करतात. त्यामुळे ते काळसा धामापूरची मूळ आहे घराणं. दिगंबर माठेकर त्यांचे वडील मामा हे राजघराण्याशी संबंधित होते आणि त्यांच्याशी ते त्यांच्या आज्ञेप्रमाणे ते देखरेख करत असत. आजही त्यांची मुलं बाळं ते देखरेख करतात आणि ती परंपरा आजही चालू आहे. तर हा राजवाड्यातून गणपती उत्तर पूजा म्हणजे विसर्जनाच्या वेळी त्याच्या भेटीस जातो आणि आपल्याबरोबर त्याला घेऊन येतो वाजत गाजत. ही परंपरा आजही आहे. त्यामुळे ते शहरामध्ये ज्यांना माहिती आहे
ते उत्सुकतेने विसर्जनासाठी सहभागी होतात आणि एक आनंदी वातावरण त्याच्यासाठी पाहावयास मिळतं. आणि आज जी गर्दी होते ते स्थानिक लोकांची कमी असून इतर लोक उपजीविकेसाठी म्हणा, उद्योगधंद्यासाठी म्हणा किंवा जाताना येताना पर्यटक आणि ओपन आणि उंच असल्यामुळे भरगच्च अशी लोकवस्ती जनता दिसते आणि आनंदाने कार्यक्रम तो त्याच घराण्याच्या कुटुंबियाकडून विसर्जन केले जाते. एकंदरीतच आपण पाहिलं सावंतवाडी शहरात गणेशोत्सवाला सुद्धा एक वेगळी परंपरा आहे. राजघराण्याचा गणपती हा लाल रंगाचा किंवा शेंदुरी लाल रंगाचा असतो. तो का असतो हेही पुतनीस काकांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर जे माठं तिसरा खेम सावंतांचं जे माठं आहे जिथे जत्रोत्सवानिमित्त जत्रा भरते, जी सकाळची जत्रा असते त्या ठिकाणी सुद्धा एक गणेशाची मूर्ती ही पूजली जाते, तिथे प्राणप्रतिष्ठापना केली जाते. आणि त्याचबरोबर राजघराण्याशी संबंधित त्यावेळेची जी काही लोकं होती किंवा त्यावेळेची जी घराणी होती, मग चिटणीस असतील, म्हापसेकर असतील, पारकर असतील, अगदी पाडगावकर, सबनीस वगैरे अनेक घराणी सावंतवाडीतली ही होती. आणि त्या घरात आजही हे गणपती पाहायला मिळतात. काही कुटुंब इथे आता नसल्यामुळे ते दिसत नाहीत, पण बऱ्याचशा घरांमध्ये आजही तो वारसा, ती परंपरा जपताना पाहायला मिळते. अगदी 1.5 दिवसाचा गणपती हा पूर्ण लाल रंगाचा असा पूजला जातो. आणि आपली चालत आलेली रीत असेल, चालत आलेली परंपरा असेल, ती आजही ही नवी पिढी, येणारी पिढी जपताना पाहायला मिळते. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.